Hello everyone, welcome you all in our pharmaceutical chemistry lab. In previous video we had seen our inorganic pharmaceutical chemistry lab 1, okay, and we had started the first experiment, that is introduction to inorganic pharmaceutical chemistry lab. In that we had seen our all lab, okay, how it is arranged, how the platform is there to perform the practicals, what type of apparatus or glasswares you are going to using in future for the practical, then different equipments or instruments or setups which are there in your laboratory, that is distillation unit we had seen, fuming cupboard we had seen for keeping the harmful chemicals, then we had seen the distillation unit is used for what purpose, for the distillation of water, okay, because in our formulations, okay, or in our practicals we are using only distilled water आहे हे आपण यूज करत असतो. Okay, then we had started experiment number 1 which is inorganic pharmaceutical chemistry lab. ओके, तो एक्सपेरिमेंट आपण डिस्कस केला होता आणि त्याच्यामधला जो लास्ट पार्ट आहे क्वेश्चन्स आणि आन्सरचा पार्ट आहे तो आपण आता डिस्कस करणार आहोत. ऑब्झर्वेशन टेबल आहे. होप यू ऑल हॅड रिटन ऑब्झर्वेशन टेबल इन युअर नोटबुक. प्रॅक्टिकलसाठी PC1च्या प्रॅक्टिकलसाठी सेपरेट 100 पेजेसची नोटबुक आहे, ही टाकायची आहे आणि त्यामध्ये ऑब्झर्वेशन्स टेबल्स असतील, देन चार्ट्स असतील, और ही जी क्वेश्चन्स आन्सर आपण आता डिस्कस करणार आहोत ती त्यामध्ये लिहायची आहे. काल ग्रुपवर मी PDF पाठवली आहे, ओके, ह्याची कालचं जे आपण परफॉर्म केलं फर्स्ट प्रॅक्टिकल त्याचं ऑब्झर्वेशन टेबल आणि त्याची क्वेश्चन्स आन्सर सगळी आहेत त्या PDF मध्ये, ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. आणि आता आपण हे डिस्कस केल्यानंतर क्वेश्चन्स आन्सर डिस्कस केल्यानंतर तीसुद्धा नोटबुकमध्ये त्या नोटबुकमध्येच लिहायचे आहेत. जर्नलमध्ये अगोदर कोणीही लिहायचं नाही काहीच, ओके, मी सांगत नाही तोपर्यंत जर्नलमध्ये कोणीही काहीच लिहायचं नाही. जर्नलमध्ये कधी लिहायचं आहे त्याच्या इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला नंतर दिल्या जातीलच, ओके. सो तोपर्यंत जी 100 पेजेसची सेपरेट नोटबुक आहे त्या नोटबुकमध्येच हे क्वेश्चन्स आन्सर आणि ऑब्झर्वेशन टेबल आहे ते लिहायचं आहे. सो आपण आता क्वेश्चन्सला स्टार्ट करूया. सो आता तुम्ही जेव्हा प्रॅक्टिकल ऐकत असाल त्यावेळी तुमचं जर्नल हे मोस्ट ऑफ द स्टुडंट्सने आय थिंक कॉलेजमधून जर्नल्स कलेक्ट केलेली आहेत. सो जर्नल समोर घेऊनच बसायचं आहे आणि मी हे व्हिडिओ ऐकत असताना, ओके, सो जर्नल रेफर करायचं आहे, जर्नल समोर घेऊन बसायचं आहे. नाऊ वी विल डिस्कस द क्वेश्चन. व्हायवा आणि सिनॉप्सिससाठी तुम्हाला क्वेश्चन्स आहेत हे असतात, ओके, हे जे क्वेश्चन्स आहेत किंवा जे ऑब्झर्वेशन टेबल आहे तुम्हाला व्हायवाला क्वेश्चन्स विचारले जातात आणि सिनॉप्सिससाठी पण तुम्हाला सिनॉप्सिस असतं तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये, त्या सिनॉप्सिसला सेपरेट मार्क्स आहेत, व्हायवालासुद्धा काय आहेत सेपरेट मार्क्स आहेत. सो हे क्वेश्चन्स असं व्हायवा सिनॉप्सिससाठी विचारले जातात एक्झामला. सो काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकायचा आहे व्हिडिओ लास्टपर्यंत. अजून जर इफ समवन ऑफ यू हॅव नॉट सबस्क्राईब द चॅनल देन सबस्क्राईब करा चॅनलला, बिकॉज व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर नोटिफिकेशन हे तुम्हाला अगोदर येईल. आणि समजा कधी संध्याकाळी व्हिडिओ अपलोड केला आणि तुम्ही फ्री असाल तर देन यू ॲट होम तुम्ही ऐकू शकता तो व्हिडिओ, ओके. सो सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आधी सबस्क्राईब करा चॅनलला. आता आपण क्वेश्चन्स आहेत हे डिस्कस करूया. ग्रुप एमध्ये फर्स्ट क्वेश्चन काय आहे, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ लिंक डायग्राम ऑफ द करिक्युलम ऑफ द सब्जेक्ट. सो ही जी लिंक डायग्राम आहे ती तुमच्या जर्नलमध्ये 2nd नंबरचं पेज आहे, ओके. फर्स्ट सर्टिफिकेट आहे तुमचं, सर्टिफिकेट नंतरचं पेज आहे त्याच्यावर लर्निंग ओव्हरव्ह्यू आहेत, means what you are going to learn in this lab, okay, that is assays, limit test, identification test. देन त्याच्यानंतर लिंक डायग्राम आहे, ब्लॉक डायग्राम बोलतात, विच शोज द इंटर रिलेशनशिप ऑफ सब्जेक्ट एरियाज, करिक्युलम, ऑब्जेक्टिव्ज आणि जॉब प्रोफाईल, ओके. सो त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे असा हा फर्स्ट क्वेश्चन आहे. सो त्याचं आन्सर काय आहे, लिंक डायग्राम शोईंग इंटर रिलेशनशिप, ओके. तुम्ही बघू शकता 2nd पेज तुम्ही ओपन केलं असेल, ओके, वरती बघा टायटल आहे लिंक और ब्लॉक डायग्राम, तर तिथेच आन्सर आहे शोईंग, व्हॉट इज इट इज शोईंग इंटर रिलेशनशिप ऑफ द सब्जेक्ट एरियाज.
करिक्युलम ऑब्जेक्टिव्ह अँड जॉब प्रोफाईल मीन्स तुम्ही सब्जेक्ट कोणते शिकणार आहात. कोअर सब्जेक्ट मीन्स दीज आर द बेसिक सब्जेक्ट, कोअर टेक्नॉलॉजी. सो फर्स्ट इयरचे जे तुमचे सब्जेक्ट आहेत दीज ऑल आर द कोअर सब्जेक्ट्स. अँड टेक्नॉलॉजी सब्जेक्ट सेकंड इयरला तुम्ही SY Dpharmला जाणार ते तुमचे टेक्नॉलॉजी सब्जेक्ट्स आहेत. ओके, जे तुम्ही ॲप्लिकेशन करायचे आहेत. देन ओके, सो लिंक डायग्राम शो काय करते, इंटर रिलेशनशिप ऑफ दिस कोर दिस सब्जेक्ट एरियाज, करिक्युलम ऑब्जेक्टिव्ह आणि जॉब प्रोफाईल. मग इथे बघू शकता त्याच्यामध्ये करिक्युलम ऑब्जेक्टिव्हसुद्धा आहेत. तर करिक्युलम ऑब्जेक्टिव्ज म्हणजे काय, तर टू डेव्हलप पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, देन टू डेव्हलप सोशल स्किल फॉर सोशल डेव्हलपमेंट, देन टू गेन द बेसिक नॉलेज ओके अबाउट द ह्युमन बॉडी अँड व्हेरियस इलनेस. आता तुम्ही ह्युमन ॲनाटॉमी हा जो सब्जेक्ट आहे ओके, ह्युमन ॲनाटॉमी HAP ह्युमन ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजी, त्याच्यामध्ये तुम्ही काय शिकत असता, यू आर गेनिंग द नॉलेज अबाउट द ह्युमन बॉडी ओके, आणि व्हेरियस इलनेस डिसीज कोणते होतात त्याच्यावर ट्रीटमेंट काय आहे ते तुम्ही शिकता. देन यू आर गेनिंग द बेसिक knowledge about the various drugs, their formulation and their appropriate uses. Then तुमच्यामध्ये टेक्निकल स्किल्स डेव्हलप होत असतात फॉर इंडस्ट्री आणि हॉस्पिटल ॲक्टिव्हिटीज. मीन्स तुम्ही डिप्लोमा कंप्लीट करून जेव्हा कुठेही जॉबसाठी जाल, इंडस्ट्रीमध्ये जाल ओके, सो तिथे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. QA डिपार्टमेंट असतं, क्वालिटी ॲश्युरन्स डिपार्टमेंट आहे, क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट असतं. सो तुम्ही जे हे काही केमिस्ट्रीमध्ये प्रॅक्टिकल करणार आहात त्याचं नॉलेज आहे ते तिथे तुम्हाला अप्लाय होतं. देन तुम्ही फार्मास्युटिक्समध्ये जे सगळे प्रॅक्टिकल करता, फॉर्म्युलेशन्स बनवत असता तुम्ही ओके. फार्मास्युटिक्समध्ये तुम्हाला काय असतं तर डिफरंट फॉर्म्युलेशन्स आहेत, मेडिसिन्स जे आहेत म्हणजे सिरप्स असेल, लिनिमेंट असेल, सोल्युशन असेल, ॲरोमॅटिक वॉटर्स असेल किंवा फ्लेवरिंग वॉटर असेल, ते आत्ता तुम्हाला फर्स्ट इयरला प्रिपेअर करायचे आहेत ओके. सो ते स्किल्स आहेत हे तुमच्यामध्ये डेव्हलप होत असतात. ते काय आहेत, करिक्युलम ऑब्जेक्टिव्ज आहेत. म्हणजे ॲकॅडमिकमध्ये तुम्ही काय काय शिकता आणि त्याचा तुम्हाला पुढे काय उपयोग होणार आहे जॉबमध्ये तुमच्या. देन जॉब प्रोफाईल आहे तिथे लिंक डायग्रॅममध्ये. मीन्स आफ्टर completing your SY Dpharm, you will work as a chemist and druggist, wholesaler, distributor. Then in the industry, you will work as a in the cosmetic department, formulation departmentमध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटमध्ये. देन ॲज अ मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे काय तर MR म्हणून ओके. So different opportunities are there after completing your SY Dpharm. Then as a hospital pharmacist, okay, as a pharmacist म्हणून. Then community pharmacist. Okay, so this is the job profile. ह्याला बोलतात तर जॉब प्रोफाईल. सो हा तुमचा फर्स्ट क्वेश्चन होता, लिंक डायग्रॅमचा इम्पॉर्टन्स काय आहे. तर लिंक डायग्रॅम शो काय करते, इट इज शोईंग इंटर रिलेशनशिप ऑफ द सब्जेक्ट एरियाज, करिक्युलम ऑब्जेक्टिव्ह आणि जॉब प्रोफाईल ओके. देन सी नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, सेकंड नंबरचा क्वेश्चन, लिस्ट 2 टाईप्स ऑफ स्किल्स गिव्हन इन द एक्सपेरिमेंट. काल आपण डिस्कस केलं 2 टाईपचे स्किल्स एक्सपेरिमेंटमधून ते तुम्ही घेत असता. इंटलेक्च्युअल स्किल्स आणि मोटार स्किल्स आहेत ती. इंटलेक्च्युअल स्किल्समध्ये तुम्ही लिमिट टेस्ट परफॉर्म करताय, इम्प्युरिटी फाइंड आउट करताय. देन मोटार स्किल्स म्हणजे काय असतं, टायट्रेशन करत असताना एंड पॉईंटला कुठे चेंज कलर होतो ते तुम्हाला कळतं, ते तुम्ही फाइंड आउट करता. म्हणजेच तुमच्यामध्ये काय होत असतं तर मोटार स्किल्स असतात ती डेव्हलप होत असतात. देन थर्ड क्वेश्चन काय आहे, हाऊ ग्राफिकल स्ट्रक्चर इज यूजफुल इन अंडरस्टँडिंग द स्कोप ऑफ द सब्जेक्ट. आता हे जे ग्राफिकल स्ट्रक्चर आहे, तुमचं जर्नल आहे त्याच्यामध्ये 3rd पेजवरती ग्राफिकल स्ट्रक्चर दिलेलं आहे. सी सम स्टुडंटकडे जर्नल आहे बट काही स्टुडंट्सकडे जर्नल नाही आहे. सो जर्नलची जी PDF आहे okay, right now there are the network issues, but after solving that network issues I will forward this PDF of journal in our group okay. ग्रुपवरती PDF जी आहे जर्नलची ती फॉरवर्ड केली जाईल. सो ग्राफिकल स्ट्रक्चर 3rd पेजवरती आहे. तर काय विचारलं, ग्राफिकल स्ट्रक्चर यूजफुल कसं आहे फॉर अंडरस्टँडिंग द स्कोप ऑफ द सब्जेक्ट, हाऊ इट इज यूजफुल. सो ग्राफिकल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे बघा जर्नलमध्ये, प्रॉब्लेम और ॲप्लिकेशन,
ओके. सो तुम्ही तिथे काय करणार आहात, लिमिट टेस्ट परफॉर्म करताय. ओके. देन यू आर असे परफॉर्म करताय म्हणजे काय, क्वांटिटेटिव्ह एस्टिमेशन ऑफ दॅट इनऑर्गॅनिक फार्मास्युटिकल सबस्टन्सेस, और यू आर गोइंग टू परफॉर्म आयडेंटिफिकेशन टेस्ट फॉर द अनायन्स आणि कॅटायन्स. इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत. आपले जे फार्मास्युटिकल केमिस्ट्री 1 आहे, इट्स अन इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. सो हे तुम्ही काय करत असता, तिथे अप्लाय करता. देन प्रोसिजर त्याच्यासाठी काय करता, आयडेंटिफिकेशन टेस्ट करता. लिमिट टेस्ट आहे तिथे तुम्ही प्रेसिपिटेशन रिॲक्शन करता. हे तुम्ही प्रोसिजर करत असता. देन प्रिन्सिपल आहे प्रत्येकामागे, प्रत्येक जे असे तुम्ही परफॉर्म करणार आहात किंवा लिमिट टेस्ट परफॉर्म करणार आहात, त्या प्रत्येकामागे काय असतं तर प्रिन्सिपल असतं. सो यू आर गोइंग टू लर्न दॅट प्रिन्सिपल्स इन दॅट प्रॅक्टिकल. मीन्स ॲसिड बेस्ड टायट्रेशन असेल, ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन असेल. ओके, दॅट यू आर स्टडिंग. देन कन्सेप्ट म्हणजे काय होतं, तुम्हाला त्याच्यामधून काय कळतं, फ्रॉम फिजिकल एक्झामिनेशन, सोल्युबिलिटी, त्याचा कलर, त्याचा ओडर. ओके. देन नेचर अँड केमिकल एक्झामिनेशन. ओके. सो त्याच्यावरून तुम्ही कंपाऊंड कोणता आहे ते फाइंड आउट करत असता. देन फॅक्ट्स, इनऑर्गॅनिक फार्मास्युटिकल सबस्टन्सेस, ॲसिड्स अँड बेसेस आहेत, इम्प्युरिटी कोणत्या आहेत, प्युरिटी कशी आहे, हे तुम्ही काय करत असता त्याच्यातून फाइंड आउट करत असतात. सो हाऊ दॅट ग्राफिकल स्ट्रक्चर इज यूजफुल. ग्राफिकल स्ट्रक्चर कसं यूजफुल आहे तर ग्राफिकल स्ट्रक्चरमध्ये टॉपिक्स आणि सबटॉपिक्स आर देअर. ओके. दे आर ऑर्गनाइज इन सिस्टमॅटिक वे. ती जर तुम्ही डायग्राम बघितली 3rd नंबरवरती तो चार्ट आहे, तर टॉपिक कुठले आपले, आता हे प्रॉब्लेम वगैरे हे आपलं आहे, पण ते सिस्टमॅटिक वेमध्ये ऑर्गनाईज केलेलं आहे. सो ते कसं ऑर्गनाईज केलेलं आहे, दिस इज ऑर्गनाइज इन द फॉर्म ऑफ फॅक्ट्स, कन्सेप्ट्स. ओके. प्रिन्सिपल, प्रोसिजर अँड ॲप्लिकेशन. सो दॅट काय होतं, द पर्पज ऑफ लर्निंग आहे सब्जेक्टचा, दॅट यू कॅन अचीव. सो इथे तुम्हाला ह्याच्यामधून कळतं आहे की तुम्हाला काय करायचं आहे प्रॅक्टिकलमध्ये. ओव्हरऑल वर्षभरामध्ये तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये काय करणार आहात, लिमिट टेस्ट परफॉर्म करणार आहात, असेच परफॉर्म करणार आहात. देन आयडेंटिफिकेशन टेस्ट इनऑर्गॅनिक कंपाऊंडसाठीच्या काय आहेत ते परफॉर्म करणार आहात. त्याच्यातून तुम्हाला काय समजणार आहे, त्याचं प्रिन्सिपल काय आहे. मीन्स असे करत असताना ते कोणत्या प्रकारचं टायट्रेशन आहे, त्याच्यामध्ये प्रिन्सिपल काय आहे, ऑक्सिडेशन रिडक्शन आहे का, कॉम्प्लेक्स झोमेट्रिक आहे का. ओके. सो ते तुम्हाला त्याच्यामधून समजत जातं. दिस इज द यूज ऑफ ग्राफिकल स्ट्रक्चर. सो यू कॅन अचीव द पर्पज ऑफ लर्निंग फ्रॉम दिस. देन 4th क्वेश्चन काय आहे, राईट द क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ टर्म्स ऑफ ग्राफिकल स्ट्रक्चर. आणि तिथे तुम्हाला म्हटलं रेफर ग्राफिकल स्ट्रक्चर. सो ग्राफिकल स्ट्रक्चरमध्ये तुमचा जो सिक्वेन्स आहे, फर्स्ट प्रॉब्लेम ऑफ ऑर ॲप्लिकेशन, देन प्रोसिजर्स, देन प्रिन्सिपल्स, देन कन्सेप्ट्स, देन फॅक्ट्स. ओके. सो तो सिक्वेन्स तुम्हाला तिथे लिहायचा आहे. प्रॉब्लेम ऑर ॲप्लिकेशन स्टार्टिंगला लिहायचं, ॲरो काढून त्याच्यापुढे प्रोसिजर्स लिहायचं, परत ॲरो काढून प्रिन्सिपल्स लिहायचं, देन परत ॲरो काढून कन्सेप्ट्स लिहायचं, देन परत ॲरो काढून काय लिहायचं, फॅक्ट्स लिहायचं. ओके. सो दिस इज राईट डाऊन ते म्हटलं आहे. देन फिफ्थ क्वेश्चन काय आहे, लिस्ट द सबहेड्स ऑफ करिक्युलम फॉर द सब्जेक्ट. सबहेड्स ऑफ द करिक्युलम फॉर द सब्जेक्ट्स. ओके. म्हणजे काय तर तुम्हाला जे स्टार्टिंगला सब्जेक्ट आता फर्स्टची लिंक डायग्राम आहे तुमची, त्या लिंक डायग्राममध्ये तुम्हाला दिलेलं आहे कोअर टेक्नॉलॉजी आणि टेक्नॉलॉजी सब्जेक्ट. हे काय आहेत तर सबहेड्स आहेत. ओके. कोअर टेक्नॉलॉजी आणि टेक्नॉलॉजी सब्जेक्ट. सो कोअर टेक्नॉलॉजीमध्ये तुमचे ह्युमन ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री, हेल्थ एज्युकेशन, फार्माकोग्नोसी, फार्मास्युटिकल केमिस्ट्री 1, फार्मास्युटिकल केमिस्ट्री 2 हे तुमचे कोअर सब्जेक्ट आहेत. आणि टेक्नॉलॉजी सब्जेक्ट जे तुमचे 2nd इयरला आहेत, फार्माकोलॉजी अँड टॉक्झिकॉलॉजी, हॉस्पिटल अँड क्लिनिकल फार्मसी, फार्मास्युटिक्स 2nd, ड्रग स्टोअर अँड बिझनेस मॅनेजमेंट, फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स. अँड देन तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रेनिंग असतं. मीन्स तुमचं SY Dpharm झालं, SY Dpharmची फायनल एक्झाम झाली तुमची की त्याच्यानंतर तुम्हाला 3 मंथ्सचं कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये और ॲज अ गव्हर्मेंट हॉस्पिटल्स वगैरे असतात. सो तिथे तुम्हाला 3 मंथ्स प्रॅक्टिकल ट्रेनिंग करावं लागतं. 3 मंथ्समध्ये मेडिकलमध्ये तुम्हाला काय करावं लागतं तर ॲज अ ट्रेनिंग कंप्लीट करावं लागतं. ओके.
सो हे काय आहेत, कोअर आणि टेक्नॉलॉजी सब्जेक्ट आहेत. दिस इज क्वेश्चन्स ऑफ ग्रुप ए. हे ग्रुप ए मधले क्वेश्चन्स आहेत, हे आपण काय केले, डिस्कस केले. देन ग्रुप बी मधले क्वेश्चन्स आता काय आहेत बघा. फर्स्ट क्वेश्चन काय आहे, डिफरन्शिएट बिटवीन इनऑर्गॅनिक फार्मास्युटिकल केमिस्ट्री 1 लॅबोरेटरी अँड फार्मास्युटिक्स लॅबोरेटरी. ओके, या दोनमध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करायचं आहे. सो केमिस्ट्री 1 लॅबोरेटरी, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री लॅबोरेटरी काय आहे तुम्हाला आत्तापर्यंत माहिती झालेलं आहे. बट फार्मास्युटिक्स लॅबोरेटरी अजून तुम्हाला माहिती नाही आहे. ओके, सो फार्मास्युटिक्स लॅबोरेटरीमध्ये काय असतं की तुम्ही ते फॉर्म्युलेशन आहे ते तुम्ही स्वतः बनवत असता, स्वतः तुम्ही ते प्रिपेअर करत असता. मग त्याचे तुम्ही इव्हॅल्युएशन करता, त्याच्या टेस्ट करता, देन त्याला लेबलिंग बनवता तुम्ही. सो ह्याच्यामध्ये काय असतं, सी डिफरन्स काय आहे बघा ह्याच्यामध्ये. इनऑर्गॅनिक PC1 लॅब इन्व्हॉल्व द स्टडी ऑफ द आयडेंटिफिकेशन टेस्ट. ओके, लिमिट टेस्ट असे जे तुम्ही काय करता, आयडेंटिफिकेशन टेस्ट करता, लिमिट टेस्ट करता, असे करता इन दिस इनऑर्गॅनिक फार्मास्युटिकल केमिस्ट्री लॅबोरेटरी. ओके, विच हॅज यूज ॲज द कोर ॲडजस्टमेंट ऑफ ड्रग ऑर मेडिसिनल सबस्टन्सेस इन द फॉर्म्युलेशन ऑफ फार्मास्युटिकल एड. ओके, पण सुटिक्स लॅबमध्ये व्हॉट यू आर डुईंग, यू आर ॲक्च्युअली परफॉर्मिंग दॅट ॲक्च्युअली यू आर प्रिपेअरिंग दॅट फॉर्म्युलेशन. लाईक सोल्युशन असेल, देन सिरप असेल, लिनिमेंट असेल, ते तुम्ही स्वतः काय करत असता तर प्रिपेअर करत असता, बनवत असता. आणि ह्याच्यामध्ये केमिस्ट्री लॅबमध्ये तुम्ही लिमिट टेस्ट असेल, असे आहे. ओके, आयडेंटिफिकेशन टेस्ट आहे की जे कशासाठी वापरले जातात, विच आर यूज ॲज अ बोर ॲडजस्टमेंट ऑफ ड्रग अँड मेडिसिनल सबस्टन्सेस. फार्मास्युटिकल जे तुम्ही फार्मास्युटिक्समध्ये बनवता फॉर्म्युलेशन्स. ओके, सो त्याच्यामध्ये काय असतं, ड्रग असतो तो तुम्ही टाकलेला असतो. तुम्हाला फार्मास्युटिक्स लॅब 1चं प्रॅक्टिकल स्टार्ट केल्यावर इन डिटेल अजून समजून जाईल. सो ड्रग आहे तो तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करत असता आणि तुम्ही त्याच्यानंतर व्हेइकल ॲड करून त्याच्यामध्ये फॉर्म्युलेशन जे काही आहे दॅट यू आर गोइंग टू प्रिपेअरिंग, ते तुम्ही प्रिपेअर करत असता सुटिक्स लॅबमध्ये. बट फार्मास्युटिकल केमिस्ट्री लॅब आहे त्याच्यामध्ये तुम्ही कंपाऊंड जे तुम्हाला दिलेलं असतं त्याच्या तुम्ही असे लिमिट टेस्ट आहे, असे आहे, आणि आयडेंटिफिकेशन टेस्ट आहे ते परफॉर्म करत असता. ह्या दोघांमधला काय आहे, हा डिफरन्स आहे. देन नेक्स्ट सी ग्रुप बी मधला सेकंड क्वेश्चन काय आहे, ड्रॉ लेआउट ऑफ इनऑर्गॅनिक फार्मास्युटिकल केमिस्ट्री लॅबोरेटरी 1. तुमची लॅब आहे त्याचा लेआउट काढा असं सांगितलं आहे. सो फर्स्ट तुमचा वर्किंग एरिया तो म्हणजे आपण काल लॅबमध्ये बघितलं प्लॅटफॉर्म, वर्किंग एरिया असतो तो. देन वेईंग प्रिपरेशन म्हणजे जिथे वेईंग बॅलन्स आहे, काल ह्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं वेईंग बॅलन्स, डिजिटल बॅलन्स, दॅट इज वेईंग प्रिपरेशन. Then another room is there that in that room extra stock is kept. त्या रूममध्ये एक्स्ट्रा स्टॉक असेल सगळ्या केमिकल्सचा, रॅक्सचा, तो स्टॉक तिथे ठेवलेला असतो. देन सी थर्ड क्वेश्चन काय आहे, नेम एनी 5 ॲपॅरेटस यूज इन इनऑर्गॅनिक फार्मास्युटिकल केमिस्ट्री प्रॅक्टिकल परफॉर्म करत असताना फार्मास्युटिकल केमिस्ट्रीचं कोणती 5 ॲपॅरेटस तुम्ही वापरता ते लिहा. सो काल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे त्याच्यावरून तुम्ही ॲपॅरेटस लिहू शकता. कोनिकल फ्लास्क आहे, व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क आहे, बिकर आहे, ब्युरेट आहे, पिपेट आहे. ओके, सी सो मेनी ॲपॅरेटस यू आर गोइंग टू यूज. थर्मोमीटर आहे, ब्युरेट आहे, बिकर आहे, पिपेट आहे, टेस्ट ट्यूब आहे, व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क आहे, कोनिकल फ्लास्क आहे. Okay, so these are you are using apparatus. Then next question, enlist the acids and bases or the reagents used in inorganic pharmaceutical chemistry. केमिस्ट्री प्रॅक्टिकल परफॉर्म करत असताना कोणते ॲसिड्स और कोणते बेसेस और रिएजंट, जसं की बोरिक ॲसिड थिअरीमध्ये आपण बघितलं आहे वेअर फिनॉप्थेलिन इंडिकेटर इज यूज. ओके, सो दॅट एनलिस्ट दॅट नेम्स ऑफ द ॲसिड्स अँड बेसेस विच आर यूज इन द फार्मास्युटिकल केमिस्ट्री लॅब. सो कोणते रिएजंट्स आहेत हे यूज केले जातात ॲसिडमध्ये, डायल्यूट HCl आहे, ओके, हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, H2SO4 आहे, सल्फ्युरिक ॲसिड इज देअर,
oxalic acid, nitric acid, phenolphthalein indicator, then methyl orange red indicator that you are using. Then next question, fifth question काय आहे, write the instructions for inorganic pharmaceutical chemistry laboratory. Means what instructions students should follow while they are working in the pharmaceutical chemistry laboratory. So first of all, students should have a college identity card. Students should wear the apron, mask, hand gloves, then cap in the laboratory. Then student must carry all the necessary requirements. स्टुडंटकडे मॅन्युअल हे असलंच पाहिजे. केमिस्ट्री प्रॅक्टिकलला मॅन्युअल सगळ्यांनी कंपल्सरी घेऊन यायचं आहे. आणि जी तुम्हाला नोटबुक टाकायला सांगितली 100 पेजेसची नोटबुक, ती सगळ्यांनी कंपल्सरी घेऊन यायची. ओके. आणि ॲप्रन घातल्याशिवाय, ॲप्रन, मास्क आणि कॅप लावल्याशिवाय कोणालाही लॅबमध्ये एंट्री नाही. कंपल्सरी मास्क आहे, ॲप्रन आहे आणि कॅप आहे अँड हँड ग्लोव्ज आहेत. हे सगळ्या कॉलेजचं आयडेंटिटी कार्ड, देन मॅन्युअल आणि 100 पेजेसची तुमची नोटबुक हे घेऊनच आतमध्ये यायचं. लॅबला प्रॅक्टिकल करत असताना हे रिक्वायरमेंट्स असतील तरच आतमध्ये यायचं, तरच मी तुम्हाला PC1च्या लॅबमध्ये घेणार, नाही तर आतमध्ये यायचं नाही कोणी. ओके. देन स्टुडंट्सने काय इन्स्ट्रक्शन्स फॉलो, हे फर्स्ट झालं. देन स्टुडंट्स शुड मेंटेन डिसिप्लिन इन द लॅबोरेटरी. वॉट इन्स्ट्रक्शन्स टीचर्स आर गिव्हिंग, दॅट इन्स्ट्रक्शन यू मस्ट फॉलो. त्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायच्या आहेत सगळ्यांनी. देन स्टुडंट्स शुड हँडल हजार्डस केमिकल करेक्टली. केमिकल्स आहेत, ओके, काही कॉन्सन्ट्रेटेड असतात केमिकल्स, ती केअरफुली काय करायची आहेत, हँडल करायची आहेत, हजार्डस केमिकल्स. Then students should wear hand gloves, apron and cap to prevent any type of spoilage. See, student must wear that apron, cap, mask to prevent any type of spoilage. म्हणजे काय तर लॅबमध्ये डिफरंट केमिकल्स आहेत, ओके, ती तुम्ही हँडल करत असता. सो काय सम केमिकल्स दे आर द करोजिव्ह, दे आर द हार्मफुल. ओके. सो दॅट precaution is must, so that you should wear it and it's a compulsory. Then students should wash their hands before leaving the lab. Okay. First practical perform करून झाल्यानंतर students should wash his hand and leave the lab. That instruction students should follow. So हे काय बघितले आपण, ग्रुप बी मधले क्वेश्चन्स आहेत हे डिस्कस केले. देन नेक्स्ट इज द ग्रुप सी मध्ये क्वेश्चन्स काय आहेत, that we will discuss now. So in that first question is, write a note on fire hazards in inorganic pharmaceutical chemistry laboratory. फायर हजार्ड्स म्हणजे काय की जेणेकरून असे सबस्टन्सेस आहेत की जेणेकरून आग लागू शकते. सो विच आर दे इन दॅट oxidizing substances are there, they result in the explosion, okay, due to that oxidizing substances. Then solvent like alcohol, they also burn. The next question is the write the names of the elements of 7th A group of periodic table. Periodic table आहे लॅबमध्ये तुमच्या, ओके, काल दाखवलं तुम्हाला. सो त्या पिरियॉडिक टेबलमधले 7th A ग्रुपमध्ये येणारे एलिमेंट कोणते आहेत ते दॅट यू हॅव टू राईट. सो विच आर दॅट कंपाऊंड और विच आर दॅट एलिमेंट कम्स अंडर दिस 7th A group. They are the fluorine, bromine, chlorine and iodine. Okay, हॅलोजन कंटेनिंग कंपाऊंड्स, दे आर द हॅलोजन कंपाऊंड्स. कशामध्ये येतात तर 7th A ग्रुपमध्ये येतात. कोणते आहेत ते, क्लोरीन, फ्लोरीन आहे, फ्लोरीन आहे, ब्रोमीन आहे आणि आयोडीन आहे. दे आर कम्स अंडर 7th A. फ्लोरीन आहे, क्लोरीन आहे, ब्रोमीन आहे, आयोडीन आहे आणि ॲस्टॅटिनसुद्धा आहे. ॲस्टॅटिन इज ऑल्सो देअर इन द 7th A ग्रुप. these are comes under 7th A group मध्ये कंपाऊंड येतात ही. See, these are all are very important questions and you ask in your viva or synopsis. Then see, fourth question, state the procedure for cleaning of glass apparatus. Glass apparatus
आपण कालच्या प्रॅक्टिकलमध्ये आपण ग्लास ॲपॅरेटस सगळे बघितली होती, ग्लासवेअर्स होती की जी तुम्ही प्रॅक्टिकलला यूज करत असता. टेस्ट ट्यूब आहे, त्याच्यामध्ये कोनिकल फ्लास्क आहे, व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क आहे, बिकर आहे, पिपेट्स आहेत, ब्युरेट्स आहेत. ओके, सो डिफरंट टाईप्स ऑफ ग्लासवेअर्स यू आर यूजिंग. सो ते क्लिनिंग करण्यासाठी प्रोसिजर काय आहे? सो दॅट procedure, okay, that cleaning, that you should clean it with by, so write down in your notebook the answer of this question. ह्या क्वेश्चनचं आन्सर आहे हे नोटबुकमध्ये लिहून घ्या तुमच्या. The procedure for cleaning of glass apparatus is that clean the glass apparatus with washing powder using brush. Listen again. Procedure for cleaning of glass apparatus is that clean the glass apparatus with what? Washing powder. You should use washing powder and you should use that brush. Okay, that brush येतो सेपरेट, तो फीडिंग बॉटलसाठी वगैरे ब्रश येतो सेपरेट, दॅट यू शुड यूज फॉर क्लिनिंग ऑफ द ग्लास ॲपॅरेटस. देन what care is to be taken while using inflammable chemicals. सो ह्या क्वेश्चनचं आन्सर आहे हे तुम्ही फाइंड आउट करायचं आहे. दॅट वॉट केअर यू शुड टेकन वाईल यूजिंग इनफ्लॅमेबल केमिकल्स. जो केअर आहे, कोणती काळजी घ्यायची, इनफ्लॅमेबल केमिकल्स आहे हे यूज करत असताना. सो ह्या क्वेश्चनचं आन्सर आहे, जसं की काही मुलांनी सांगितलं होतं काल, फार्मास्युटिकल सायन्सेसची डेफिनेशन आहे ती शोधून काढा. सो मोस्ट ऑफ द मुलांनी ते काढलेली आहे शोधून. सो तसंच आजचा हा क्वेश्चन आहे फॉर युअर होमवर्क. वॉट केअर यू शुड बी टेकन वाईल यूजिंग इन्फ्लॅमेबल केमिकल्स. त्याचं आन्सर आहे हे तुम्ही फाइंड आउट करायचं आहे आणि मला व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे. सो काय तुमचे रेफरन्स बुक्स वापरून, जर्नल्स और गूगल वापरून तुम्ही ह्याचा आन्सर आहे हे फाइंड आउट करू शकता. सो आपण आज डिस्कस काय केलं, क्वेश्चन्स related to experiment number 1. So hope so you all had understand it. Okay, so हे जे क्वेश्चनचे आन्सर्स असतात की स्टुडंट्सनी स्वतः फाइंड आउट करायचे असतात, बट ड्यू टू दिस व्हर्च्युअल ऑनलाईन प्रॅक्टिकल्स. ओके, सो वी विल डिस्कस दॅट क्वेश्चन अँड आन्सर. सो ह्याच्यामध्ये कोणाला काही डिफिकल्टी असेल तर मला विचारू शकता तुम्ही कधीही. सो ओके, we will stop over here. Thank you. Happy learning.